हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे आणि आत्ताच मी बाजारातून भाजीपाला घेऊन आलेलो आहे. तर आज आणलेली मेथीची भाजी, मेथीची भाजीवरती आज उपवास सोडणारे सुरेखा. तर मसाले भात लावलेला आहे आणि आज मसाला भात, मेथीची भाजी, चपाती आणि गोड काहीतरी बनवायला द्याला. सुरेखा पीठ म्हणून चपाती बनवणार आहे आणि आज सुरेखासाठी मी स्पेशल बनवलेलं आहे मसाले भात बनवलेला आहे, व्हेज पुलाव आणि मस्त छान मेथीची भाजी पण तीच बनवलेली आहे. ती फक्त एवढेच आहे, भाजी नेसू लागलेली होती आणि ती म्हटली आता मार्गशीर्ष महिना आहे, मला खूप पुलाव खावा वाटलं. पण व्हेज पुलाव बर का, व्हेज पुलाव. अग व्हेज पुलाव म्हटलं मला कळत. हा व्हेज पुलाव म्हटलं मी. हा मग व्हेज पुलावच म्हटलंय ना तुझ्यामुळे. मी पण नाही खाल्लेलं बाई ना, तुम्हाला जेवढे काय दाखवलो काय खाल्लेलंय मी. आपल्या घरात तर नाही ना खाल्लेलं फ्रेंड्स. आमच्या घरामध्ये आम्ही बिलकुल केलेलं नाही. अरे मग बाहेर खाल्लं तर चालतंय ना. आणि मेथीची भाजी खूपच छान झालेली माझ्या हातची आणि सुरेखाला खूप आवडते माझ्या हातची भाजी. हा ना, राईस बघ बरं झाला नाही असे तो भाऊ. राईस पण खूप छान झालेला आहे आणि तर आता मेथीची भाजी पण खूप छान झालेली. थोडस पाणी राहिलेलं आहे आता मस्त आहे आणि इकडे राईस खूप छान झालेला आहे. भाजी एवढी एवढी अग, ज्यावेळेस आपण मेथीची गड्डी आपण म्हणजे भाजी नेसतो ना त्यावेळेस पूर्ण फुगलेली असते. छोट्या कढईमध्ये ज्यावेळेस आपण जे वाटण लसूणचा आणि शेंगदाण्याचा ज्यावेळेस वाटण टाकतो आपण मिरचीचं ना, त्यावेळेस ती परतता येत नाही. मोठ्या कढईमध्ये व्यवस्थित परतत जरा. याच पण थोडस जरा टेक्निक नाही करावं लागतं मॅडम. तुला वाटतं छोट्या कढईमध्ये भाजी एवढीच होती? ज्यावेळेस आपण ती टाकतो ना शिजायला, ज्यावेळेस परतायला टाकतो त्यावेळेस पूर्ण कडे भरलेले असते, ध्यानात ठेव. तर आता बघतो मुलांचं काय चाललेलं आहे तिकडं. आणि आजच दादूचे मार्क कळालेले, टीचरने मार्क सांगितलेले आज. तर मस्त छान मार्क पडलेले. हो का, 99 पैकी 84 म्हणजे चांगलं पास झालं, पास आउट झालाय तू. आणि जिदूचा चालू आहे अभ्यास. तर आता मुलांचा चालू आहे अभ्यास. दादूनी अजून ड्रेसच चेंज केला नाही दाद्या. पण ड्रेस चेंज केला असतं तर बरं झालं असतं. दीदीने केला तू का नाही केला चेंज? बरं चला, आता मुलांचा अभ्यास चालू आहे. आता बघतो मी इकडे आल्यानंतर सुरेखाचं लगेच इकडे माझ्या माग मागच येते. मी बघत होतो एवढं पारकरिक म्हणायचं सोडून बाई माझ्या माझ्या माग मागच. नवरा सारखा किचन मध्येच पाहिजे असंच वाटतं या बायांना. काय करावं काय माहिती. हो मी गेलो होतो तिकडे आता जरा थोडं मुलांचा अभ्यास बघायला. तुम्ही बघितलं बरं का थोडस काने नजरेने. म्हटलं हा ही जरा माझ्या पाठीमागच बघते काय. बरं ठीक आहे, आता हेल्प करतो तुला. मला माहिती आहे तुला उपवास आहे दिवसभराचा, फक्त चहावरतीच आहे तू. तर जास्त तू कौतुक करायला पण नको, तुला पण ते आवडत नाही कौतुक केलेलं, त्याच्यामुळे आता मी लागतो कामाला. तर मित्रांनो, आता मेथीची भाजी झालेली आहे, राईस झालेला आहे, चपात्या पण झालेल्या आहे, आता इकडं देवाला नैवेद्य पण झालेले आहे. पण आता देवीसाठी बनवती सुरेखा मस्त खीर बनवती आता देवीसाठी. तर आज कशाची खीर बनवणार आहे सुरेखा? आज रव्याची खीर बनवणार आहे. तर सुरेखाने आता तूप घेतलेलं आहे, तुपामध्ये रवा आता परतून घेते. त्याच्यामध्ये आता दूध घेतलेलं आहे, दूध पण टाकणार आहे त्यामध्ये. मस्त खीर बनवणार आणि नैवेद्यपूर्तीच बनवायची म्हणती. आणि घरामध्ये खीर काय जास्त कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे थोडीच तांदळाची आवडती. पण आता सुरेखाने रव्याची बनवलेली. तर मैत्रिणींनो, ही बघा, ही बॅग मी घेतली आहे, स्लिम बॅग आहे. आणि ही मी झोप वेबसाईट वरून ऑर्डर केलेली आहे. तर इथे बघा, हिला चेन दिलेली आहे आणि इथे एक चेन दिलेली आहे. तर बघा,
आणि इथे आपण आरामात आपलं छोटंसं सामान ठेवू शकतो, जसे की मोबाईल चार्जर किंवा मग थोडंसं मेकअपचं सामान असेल तर तेही यामध्ये बसेल या स्लिंग बॅगमध्ये। आणि ही स्लिंग बॅग मी झोप वेबसाईटवरून घेतलेली आहे, तर खूप छान अशी स्लिंग बॅग आहे। आणि आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल थोड्या वेळापुरतं तर आपण ही स्लिंग बॅग घेऊन जाऊ शकतो। आणि यूज करायला पण खूप छान आहे, तर बघा खूप छान अशी, आणि यावरती डिझाईन पण खूप छान केलेली आहे। तर बघू शकता तुम्ही अशी जी स्लिंग बॅग आहे ही। आणि जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन। आणि तुम्हाला मी एक कुपन कोड सुद्धा देणार आहे, तर माझा कुपन कोड आहे YT सुरेखा 15। तर हा कुपन कोड सुद्धा तुम्ही यूज करू शकता। आणि आता कपडा तर खूपच छान आहे आणि ब्रँडेड पण आहे, तर चैन पण सुद्धा बघू शकता तुम्ही किती ब्रँडेड आहे आणि लवकर खराब होणारी नाहीये। तर इथे एक कप्पा दिलेला आहे, त्यामध्ये आतमध्ये पण एक चैन आहे। तर इथे पण आपण आपलं छोटंसं सामान ठेवू शकतो, पैसे वगैरे किंवा आपली मौल्यवान वस्तू सुद्धा यामध्ये ठेवू शकतो इथे। तर इथे एक समोर एक चैन दिलेली आहे, तर इथे पण आपण आपलं पाहिजे ते सामान ठेवू शकतो छोटं मोठं। खूप छान अशी ही स्लिंग बॅग आहे आणि आपण यूज करायला पण खूप सोपी आहे, कुठे पण घेऊन जाऊ शकतो। आपल्या जवळपास कुठे जायचं असेल तात्पुरतं तर ही स्लिंग बॅग आपण यूज करू शकतो। तर हिचा लुक पण खूप छान आहे। आणि जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर हिची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देईल, तेथे तुम्ही ऑर्डर पण करू शकता। आणि आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल तर जास्त हेवी पर्स घेऊन जायला अनकम्फर्टेबल वाटतं, तर ही अशी स्लिंग बॅग जर आपण घेऊन गेलो तर आपल्याला कम्फर्टेबल पण वाटतं आणि आपल्याला लुक पण छान येतो। आणि अशी ही स्लिंग बॅग आहे जो वेबसाईटवरून ऑर्डर केलेली आहे मी, आणि हे एक इंडियन ब्रँड सुद्धा आहे। तर नक्की घ्यायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की घेऊ शकता, माझा कुपन कोड सुद्धा यूज करू शकता। त्याच्यामध्ये खोबर परत तुम्ही दिसू रे का, त्यानंतर आता दूध टाकते। गॅस वाढव, साखर टाका, ड्रायफ्रुट टाका, विसरबोळी बायको सारखी विसर, साखर सांगावं लागत, ड्रायफ्रुट सांगावं लागतो, त्यापेक्षा माझ्या हाताने केलेलं परवडत मला। तुम्हीच झाली आता रेडी झाली खीर, चला आता नैवेद्य भरून घेऊ, नैवेद्य भरून घेऊ आता। तर आता खीर रेडी झालेली आहे सर, एक आता नैवेद्य भरती। मी केली म्हणून टोमने नको देऊ, कळलं समजणे वाले कोई इशारा काफी। लोटी भरून पाणी, ही छोटी लोटी आहे सूर्यकाच्या लग्नात आलेली वाटत आहे ना, लहानपणीची लोटी बघा, आणि आता नैवेद्य घेतलेला देवासाठी। तर मी पूजा वगैरे दुपारीच वाचून घेतली होती, त्यामुळे आता फक्त नैवेद्य दाखवायचा होता, आणि आता मी नैवेद्य दाखवून घेते मी इथे। आणि बघा आम्ही सप्तशृंगी मातेची मूर्ती आणलेली नवीन, आता आम्ही देवी स्थापना पण केलेली बघा इथं, हे बघा इथं सप्तशृंगी मातेची मूर्ती, आणि ही कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची अंबाबाई। तर आता स्वयंपाक झालेला आहे आणि मुलांचा अजून होमवर्क चालू आहे, मी स्वयंपाक बनवत होते आणि दोघं मिळून करतायत होमवर्क, काय केलं काय माहीत, अनुष्काला जमतंय यशला पण जमतंय, त्यामुळे काही विषयच नाही, त्यांचा ते होमवर्क करतात। आणि आज खूप जास्त लोड होता वाटतं का गं, हां आज चला आता सूर्यकाला खूप भूक लागलेली, मुलांचा पण अभ्यास झालेला आहे, अनुष्का दिदीचा त्यांचा, चला दिदी आता तांबी भरून घ्या पटापट, मम्मीला उपाशी आहे उरका पटापट। तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता किचन आवरायचं आहे, तर आपण रात्रीच किचन जर आवरून ठेवलं तर सकाळी आपल्याला जास्त लोड येत नाही, त्यामुळे मग रात्रीच किचन आवरून ठेवायचं। पण कसं आहे माझं जर एखाद्या वेळेस अर्जंट ब्लाऊज जर असले
तर मी भांडे बाहेर नेऊन ठेवते आणि किचन सगळं स्वच्छ करून साफ करून ठेवते आणि भांडे दुसऱ्या दिवशी सकाळी घासते, पण वेळ असला तर रात्रीच घासून टाकत असते. 11:24 PM साडे 11 वाजले आणि बायको अजून ब्लाउज शिवते. जेवल्याच्या नंतर आज उपास सोडल्याच्या नंतर किती शिवली सर का? दोन. बापरे, उपास सोडल्याच्या नंतर दोन झाले. झालं ना पूजा होती, व्हिडिओ एडिटिंग, हा ना, मुलांचं आवरण, खाना, स्वयंपाक. आज किती वाजेपर्यंत करणार आहे? होईल जेवढं जेव्हा झोपेन तेव्हा उठायचं. 1 वाजेपर्यंत? 1 वाजेपर्यंत नाही, जेवढं होईल तेवढं जेव्हा झोपेन तेव्हा उठायचं जायचं झोपायला. मला तर झोपेते आता, मला झोप आवडत. तुम्हाला कोण म्हणला तुला संबंध? तू परत म्हणशील मला जोडी नाही थांबले. झोपून घ्यायचं मग. हा ना.